पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर. नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया काही ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, पेपर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, एमआयडीसी अवधान धुळे. विद्यावर्धनी महाविद्यालयात व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असताना झालेले संस्कार महत्वपूर्ण. माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात अनेकांनी व्यक्त केल्या भावना. शोर मच गया शोर देखो आया नंद किशोर असे म्हणत धुळे शहरातील चौकाचौकात गोविंदा पथकांनी दहीहंडीचा घेतला वेध. दही आणि लाह्यांचा काला प्रसादात वितरित. कुष्ठरोगासारख्या त्वचेच्या आजारांवर वेळीच औषधोपचार झाला तर रुग्ण पूर्णपणे बरा होतो. एक दिवसीय कार्यशाळेत तज्ज्ञ डॉक्टरांचा संदेश. शेतीची कामे आणि आर्थिक कोंडीमुळे अनेकांचे आरोग्याकडे दुर्लक्ष. सामाजिक भान लक्षात घेऊन धुळे तालुक्यात आरोग्य तपासणी शिबिरे, आमदार कुणाल पाटील. आणि धुळ्यातील बहावलपुरी सिंधी समाजाच्या तरुणांकडून कोल्हापूर आणि सांगलीतील पूरग्रस्तांना मदतीचा हात, अन्नधान्य आणि चादरी घेऊन रवाना. आता बातम्या पाहूया विस्तारानं. संस्कृतीचा परिचय करून देत संस्कारांची जडणघडण विद्यावर्धनी महाविद्यालयात अनेकांची झाली. आज शहराबाहेर काम करताना त्या संस्कारांची किंमत कळते. मूल्यात्मक शिक्षण देणाऱ्या विद्यावर्धनीतील शिक्षकांची नावे ज्यावेळी महाराष्ट्रात चर्चेला येतात त्यावेळी निश्चित माजी विद्यार्थी म्हणून अभिमान वाटतो. आज सामाजिक दायित्वाच्या दृष्टिकोनातून आपण महाविद्यालयाची देणे लागतो त्यावर चर्चा करण्याऐवजी कृती करायला हवी असे मत न्यायाधीश श्यामकांत बाळकर यांनी व्यक्त केलं. धुळे शहरातील विद्यावर्धनी महाविद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा झाला. धुळे शहरातील शिक्षण संस्थांमध्ये विद्यावर्धिनी महाविद्यालयाचा लौकिक आहे. या महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी रविवारी स्नेह मेळावा घेतला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक, मंडळातील सदस्य माजी आमदार पी डी दलाल, विद्यमान अध्यक्ष अक्षय छाजेड, उपाध्यक्ष शरद पाटील, संचालक जगदीश गायकवाड, डॉक्टर दिलीप पाटील, उदय शिंदकर, प्रकाश पाठक, प्रशांत लगडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम महाविद्यालयाच्या आवारातून वृक्षदिंडी काढण्यात आली. पालखीत निरनिराळ्या प्रकारची रोपे ठेवून वृक्षदिंडी महाविद्यालयाच्या परिसरातून मिरवण्यात आली. शिवाय महाविद्यालयाच्या आवारात अनेक आजी माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. अनेक जण सुमारे 20 वर्षांनंतर महाविद्यालयात परतले होते त्यामुळे तत्कालीन मित्रांसोबत गाठीभेटी होताना ठिकठिकाणच्या चर्चा करण्याचे घोळके तयार झाले होते. महाविद्यालय परिसरात सेल्फी पॉईंट विकसित करण्यात आला होता. तेथे जाऊन अनेकांनी आपल्या महाविद्यालयीन मित्रांसोबत फोटो काढले. अनेकांनी परस्परांच्या गळा भेटी घेत आस्तेवाईकपणे चौकशी केली. असंख्य मित्र भेटलीत. या सगळ्यांची एक भावनिक नाळ असते, ती या संस्थेशी असते, ती एक गरज आहे. या संस्थेचं आम्ही काही देणं लागतो. माझ्यासारखा एका सामान्य परिवारातला मुलगा आमदार झाला, पण मला घडवणारी कोण? अनेक जे माणसं आहेत भौतिक अर्थाने ज्यांनी माझा जन्म घातला नाही, पण अशी माणसं होती की जी पडद्याच्या मागून मला घडवत होती. या संस्थेतले असंख्य शिक्षक असतील, या सगळ्यांचं योगदान, या परिसराचं योगदान, ज्यांनी आमच्यावर संस्कार केले. शाहू फुले आंबेडकरांचे विचार आम्हाला समजून सांगितले, आम्हाला महापुरुषांचे विचार सांगितले आणि समाज जीवनात चांगला नागरिक होण्यासाठी जे संस्कार आम्हाला दिलेत, त्या संस्थेचं काही योगदान असतं, ते योगदानचं ऋण फेडण्यासाठी, पांग फेडण्यासाठी एखादा गुरुदक्षिणा हॉल असावा, अशा प्रकारची संकल्पना घेऊन हा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उपस्थित मान्यवरांपैकी निवड मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. त्यात न्यायाधीश श्यामकांत बाहळकर म्हणाले की व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असताना अनेक छोट्या छोट्या गोष्टींचा पाया असतो, जसे प्रामाणिक बोलावे, प्रामाणिक वागावे, भ्रष्टाचारमुक्त काम करावे. या सर्व गोष्टी संस्कारातून माणसाला मिळतात. विद्यावर्धिनी महाविद्यालयात हे संस्कार होत व्यक्तिमत्वाची जडणघडण झाली त्यामुळे अनेक जण निरनिराळ्या क्षेत्रात यशस्वी झाले. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना येथील ग्रंथालयातून पुस्तके मिळवण्यासाठी धडपड करावी लागत असे. वाणिज्य शाखेचा विद्यार्थी असल्याने कला शाखेशी संबंधित पुस्तके दिली जात नसत, पण तत्कालीन
प्राध्यापक श्रीपाल सबनीस यांच्या सूचनेनंतर पुस्तके मिळू लागली. वाचनामुळे ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्यात. आज न्यायाधीश म्हणून काम करताना अनेक विद्वानांशी चर्चा करण्याचा योग येतो. त्यावेळी संदर्भ देत माझ्याकडून चर्चा होते. माझ्या संदर्भात इतरांना अप्रूफ वाटते याचे श्रेय या महाविद्यालयाच्या ग्रंथालयात जाते. शिक्षकी पेशाप्रमाणेच न्यायाधीश म्हणून काम करताना ती नोकरी नाही तर व्रत आहे हे देखील आता लक्षात आले. त्यामुळे विचारांती निर्णय देताना तो कृतीत कसा येईल याचा मी प्राधान्यपणे विचार करीत असतो. महाविद्यालयाने आपल्याला खूप काही दिले आहे तेव्हा आपण या महाविद्यालयाचे देणे लागतो हे देखील तितकेच खरे. त्यामुळे त्याच्यावर चर्चा करण्याऐवजी कृती झाली पाहिजे असे मत न्यायाधीश बाहळकर यांनी व्यक्त केले. मी पुण्यात 5 वर्ष पुण्यात 3 वर्ष काम केलं, मुंबईत 5 वर्ष केलं, औरंगाबादमध्ये 5 वर्ष काम केलं, मोठ्या शहरांमध्ये काम केलं आहे. आणि मग तथाकथित विद्वान मंडळींशी माझा आमना सामना झाला. आणि त्यांच्याशी बोलताना जेव्हा आपण कधी जर बोललो की हो हे पुस्तक मी वाचलं आहे याच्यात हे असे म्हणाले ते तसे म्हणाले आणि ते तेव्हा मास्टरकडे आश्चर्याने बघायचे की धुळ्यासारख्या छोट्या शहरातून आलेला हा माणूस तितक्या तोडीने आपले मुद्दे मांडतो. तर हे काय एका रात्रीतून घडलेलं नाही. हे जे समोर ग्रंथालयाची वास्तू उभी आहे याच्या आपल्यावर परंपरा आपल्यावर त्यांचं कर्ज आहे, त्यांचे उपकार आहेत. सांगायला खेद वाटतो की सध्या मोबाईलच्या जमान्यात आपण वाचन विसरलेलं आहे. त्या काळात आम्ही जेव्हा 89 पर्यंत म्हणजे ग्रॅज्युएशन करत होतो तेव्हा एखादं पुस्तक जर हवं असेल तर वेटिंग लिस्ट असायची आणि ते पुस्तक मला मिळावं म्हणून अगोदर पफ पाटील सरांकडे आम्ही नाव नोंदवून ठेवायचो. बऱ्याचदा असं सांगितलं जायचं की तू कॉमर्स फॅकल्टीचा आहे म्हणून हे 800 फॅकल्टीचे पुस्तकं तुला मिळणार नाहीत. मग मी सबनीस सरांकडे गेलो आणि सांगितलं होतं सरांना की सर हे असं का. आणि मग माझ्यातलं कुतूहल पाहून सबनीस सरांनी मला सांगितलं होतं की हे ठीक आहे, वाचन करायचं असेल तर तू कोणत्याही विषयावरचं वाचन करू शकतो आणि त्याच्यामुळे तुला पुस्तकं मिळतील. मग जेव्हा सबनीस सरांचा बोलवाला महाराष्ट्रभर होतो तेव्हा ऊर भरून येतो की हो सबनीस सर माझे सर होते. ते विद्यावर्धनीचे आहेत, ते धुळ्याचे आहेत. मग एखादी संस्था आपण जी म्हणतो ती काय फक्त एखाद्या इन्फ्रास्ट्रक्चर जे म्हणतो आपण जे काय आहे सोयीसुविधा ती म्हणजे संस्था असते का? तर खचितच नाही. संस्थेमध्ये एका विशिष्ट ध्येयाने जी माणसं काम करतात, संस्थेच्या उद्दिष्टांना पुढे घेऊन जातात, ती माणसं म्हणजे संस्था असते. गुणवत्ता आणि विद्येचे संवर्धन करून ते वाढवणे असा ध्यास विद्यावर्धिनी महाविद्यालयाने घेतला आहे. ध्येयसक्त असलेल्या लोकांनी या महाविद्यालयाची निर्मिती केली. अनेक वर्ष ध्येयसक्त असलेले शिक्षक या महाविद्यालयात आहेत. त्यामुळे या शहराच्या सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक क्षेत्राची जिव्हाळा बाळगणाऱ्या लोकांमध्ये विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे विद्यार्थी जास्त आहेत असे मत माहिती आणि जनसंपर्क विभागाचे विभागीय संचालक हेमराज बागोल यांनी व्यक्त केले. विद्यावर्धिनी महाविद्यालयातून अनेकांवर संस्कार झाले, त्यातूनच या शहराशी बांधिलकी जोपासण्याची भूमिका अनेकांनी घेतली, त्यामुळे या शहराचे निरनिराळे क्षेत्र विकसित होताना दिसतात असेही बागुल यांनी स्पष्ट केले. खरं म्हणजे संस्थेचं वेगळेपण हे नावापासून सुरू होतं. विद्येचं वर्धन करणारी ती विद्यावर्धनी. आपण बाहेर बऱ्याच नावं पाहतो, प्रांतीय अस्मिता, जातीय अस्मिता, अजून वेगवेगळ्या अस्मिता असतात. ह्या अस्मिता नावामध्ये असणाऱ्या संस्था महाराष्ट्रात खूप आहेत, परंतु निव्वळ निखळ शैक्षणिक उद्देश ठेवणारी संस्था म्हणून विद्यावर्धिनीचं वेगळेपण अगदी नावापासूनच सुरू झालं आहे आणि हा वारसा आपण पुढे नेतोय याचा मला खरंच समाधान आहे. या संस्थेने या शहराला दिलेलं असं खूप काही संचित आहे. संस्था वाढते म्हणजे कशी वाढते? बिल्डिंग वाढल्या म्हणजे संस्था वाढते, विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ वाढली म्हणजे संस्था वाढते का? तर नाही. आज आपण पाहतो बांधिलकी जी शहरात जोपासणारी मंडळी आहेत त्यात विद्यावर्धिनीचे लोक किमान जास्त अग्रणी आहेत. या सगळ्यांचं मूळ नोकरीशिवाय मूळ पेशाशिवाय काहीतरी या समाजाला देणं आहे आणि हे देण्याचा संस्कार जो आहे हा संस्कार विद्यावर्धिनीने केलेला आहे. चोर मच गया शोर देखो आया नंद किशोर असे म्हणत अनेक गोविंदा पथकांनी शहरातील चौकाचौकात उभारलेल्या दहीहंडीचा वेध घेतला. शहरात शनिवारी सायंकाळी 6 पासून दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथके एका चौकातून दुसऱ्या चौकाकडे धावली. दहीहंडी फोडण्याच्या निमित्ताने प्रत्येक चौकात सांस्कृतिक कार्यक्रम झाले. तरुणाई ढोलताशाच्या गजरावर थिरकली.
कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी सार्वजनिक मंडळांकडून दहीहंडीचे कार्यक्रम होतात. धुळे शहरातील अनेक चौकांमध्ये मंडळांकडून 15 ते 20 फूट उंचीपर्यंत दहीहंडी उभारण्यात आली. उंचावर असलेली दहीहंडी फोडण्याचे आवाहन गोविंदा पथकांना देण्यात आले. पारंपरिक ढोल ताशावर पदरण्यास करीत गोविंदांनी शरीरात ऊर्जा निर्माण केली. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरातून प्रेरणा घेत गोविंदांनी मानवी मनोरा रचत उंचावर असलेल्या दहीहंडीकडे झेप घेतली. काही ठिकाणी प्रयत्न अपयशी ठरल्यानंतर गोविंदा पथकांनी पुन्हा तितक्या जोमाने मनोरा उभारत दहीहंडीचा वेध घेतला. साक्री रोडवरील मोगलाईजवळ असलेल्या गवळी वाड्यात क्रेनवर आकर्षक पाने फुले आणि फुग्यांनी सजवलेली दहीहंडी उंचावर नेण्यात आली होती. दहीहंडीचा वेध घेणाऱ्या गोविंदा पथकावर या ठिकाणी तुषार संचाच्या मदतीने पाण्याचा मारा देखील करण्यात आला. ढोल ताशा आणि बँडच्या तालावर नाचताना गोविंदांनी स्वतःमध्ये ऊर्जा निर्माण केली आणि रात्री 10 वाजेच्या सुमारास गोविंदांनी या दहीहंडीचा वेध घेतला. वर्षी दहीहंडी व जन्माष्टमीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. त्याच्यामध्ये गवळी समाज व इतर सगळे समाज बांधव मुघलाईतील सर्वजण सहभागी करत असतात आणि त्यामध्ये आज दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहामध्ये स्वागत करत असतात आणि त्यामध्ये आम्हाला पंचमंडळ आमच्या वरिष्ठांचा सगळ्यांचा आम्हाला सहभाग असतो. देवपुरातील नेहरू नगरात असलेल्या उत्तरमुखी मारुती मित्र मंडळातर्फे दहीहंडीचा उत्सव झाला. या ठिकाणी सायंकाळी 6 वाजेपासून पारंपरिक ढोल ताशा बडवत तरुणांनी पदन्यासाचा आनंद घेतला. त्यानंतर मानवी मनोरा रचत दहीहंडी फोडली. या ठिकाणी देखील क्रेनच्या सहाय्याने उंचावर दहीहंडी नेण्यात आली होती. येथे देखील गोविंद पथकावर पाण्याचे फवारे उडवण्यात आले, त्यामुळे गोविंद पथकांनी पदन्यासाचा मनसोक्त आनंद घेतला. यावेळी जीवाहू बोरसे, प्रभा परदेशी, आर व्ही पाटील, कल्पना बोरसे, भावराज बोरसे, युवराज नगराळे, योगेश चित्ते, राजू बोरसे, कैलास खोंडे, प्रकाश बोरसे, राजमल गायकवाड, कुणाल बोरसे, योगेश बोरसे यांच्यासह देवपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय सानप उपस्थित होते. दहीहंडी फुटल्यानंतर उपस्थितांना दही आणि लायांचा कालाप्रसाद स्वरूपात देण्यात आला. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्समध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. LED टीव्ही, LED 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-डोअर फ्रीज, साईड बाय साईड फ्रीज, स्मार्ट LED टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज. स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशी राणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम 1 मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है. नीतिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे. फोन क्रमांक 0252-62-46-623. नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741. जगप्रसिद्ध पॅनासॉनिक कंपनीचे आउटलेट थेट धुळ्यात, अर्थात श्रीराम अप्लायन्सेस प्रीमियम पार्टनर. पॅनासॉनिकची दर्जेदार उत्पादने वाजवी किमतीत खरेदी करा. दर्जेदार LED टीव्ही जो HD पेक्षाही अधिक सुस्पष्ट, DVD प्लेअर, होम थिएटर खरेदी करा साऊंड बारसह, सेमी ऑटोमॅटिक, फुल्ली ऑटोमॅटिक, टॉप फ्रंट लोड वॉशिंग मशीन. फ्रंट लोड वॉशिंग मशीनच्या मोटरची 10 वर्षांसाठी वॉरंटी देखील. आकर्षक फ्रीज, सिंगल डोअर, डबल डोअर, डीप फ्रीजर सोयीसाठी खालील बाजूस. मायक्रोवेव्ह ओव्हन गुणवत्तापूर्ण खाद्यपदार्थांसाठी. ब्युटी केअर प्रॉडक्ट्समध्ये हेअर ड्रायर, स्ट्रेटनर, मेन्स शेवर. व्यावसायिक फोटो आणि व्हिडिओ कॅमेरा अविस्मरणीय किमतीत. दर्जेदार प्रोजेक्टर घेऊन
मनोरंजनाचा खरा आनंद घ्या. पॅनासॉनिकचा AC इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीसह हव्या त्या क्षमतेत. याशिवाय पॅनासॉनिकचे सर्वोत्कृष्ट कॉर्डलेस फोन्स, वैशिष्ट्यपूर्ण इस्त्री, शुद्ध पाण्यासाठी प्युरिफायर, कोपऱ्यातील धूळ घराबाहेर घालवणारे व्हॅक्युम क्लीनर, टोस्टर, सँडविच मेकर, राईस कुकर, कॉफी मेकर, संगीत प्रेमींसाठी हेडफोन्स, दर्जेदार पण माफक किमतीचे हवे तसे मोबाईल हँडसेट्स. बजेट नाही चिंता नको, बजाज फायनान्स उपलब्ध. चला लगेच निघा खरेदीला पॅनासॉनिक कंपनीच्या एक्सक्लुझिव्ह शोरूम मध्ये 196 ब्रह्मचैतन्य हाइट्स, अग्रसेन चौकाजवळ, 80 फुटी रोड, धुळे. अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर. सर्वोत्तम आणि आरोग्यदायी दुधासाठी श्री नमो मिल्क सेंटर. नैसर्गिक वातावरणातील फार्म हाऊस मधील दुधाळ जनावरे. फार्म हाऊस वर दुधाळ जनावरांची विशेष काळजी घेतली जाते. जनावरांना सेंद्रिय शेतीत उत्पादित चारा आणि ढेप दिले जाते. दूध मिळवल्यानंतर लगेचच कॅन सील बंद केला जातो. दुधात पाणी भेसळ होतच नाही. दुधाच्या शुद्धतेची हमी देते भाकरी समान येणारी साय. नैसर्गिक आणि शुद्ध दुधावर तयार होतात अनेक मल्ल. घरपोच दूध 1/2 आणि 1 लिटर या प्रमाणात मिळेल. तसेच आमच्याकडे मलई बर्फी, केशर बर्फी, पिस्ता बर्फी, अंजीर बर्फी, रसगुल्ले, बासुंदी, रसमलाई तसेच सर्व प्रकारची बंगाली मिठाई मिळेल. आमचा पत्ता: प्रोप्रायटर सतीश महादेव अंपळकर, गजेंद्र महादेव अंपळकर, श्री नमो मिल्क सेंटर, सुरतवाला बिल्डिंगजवळ राष्ट्रवादी काँग्रेस भवन शेजारी, धुळे. मोबाईल 78-875-84-977, 98-347-93-223. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. त्वचेच्या आजाराचं निदान करून त्यातून रुग्ण बरा करण्याचं आवाहन मोठं असतं. त्वचेच्या आजारांची निर्मितीचा विचार करताना अनेक आजार प्राण्यांमध्ये आढळून येतात. त्यामुळे त्वचा रोगाबाबत उपचारा इतकेच जनजागृतीला महत्व आहे. त्वचा स्वच्छ राहिली तर आजारांपासून दूर राहता येतं. त्वचेच्या आजारावर वेळीच उपचार झाले पाहिजे. कार्यशाळेच्या निमित्तानं याबाबत सर्वांकष विचार होईल ही बाब स्वागतार्ह आहे, असे मत हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता मीनाक्षी गजभिये यांनी व्यक्त केली. धुळे शहरातील IMA सभागृहात रविवारी कुष्ठरोग निर्मूलनासंदर्भात 1 दिवसांची कार्यशाळा झाली. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या शहर शाखेतर्फे रविवारी धुळ्यात 1 दिवसाची कार्यशाळा घेण्यात आली. सकाळी 11 वाजेच्या सुमारास हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता मीनाक्षी गजभिये यांच्या हस्ते कार्यशाळेचे उद्घाटन झाले. यावेळी नागपूर येथील माजी अधिष्ठाता इंदुप्रकाश गजभिये, जिल्हा शल्य चिकित्सक माणिक सांगळे, जिल्हा आरोग्याधिकारी शिवानंद सांगळे, महापालिकेचे आरोग्याधिकारी मधुकर पवार, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक संजय शिंदे, कुष्ठरोग निर्मूलन विभागाचे डॉक्टर ST पालवे, डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी, डॉक्टर योगेश बोरसे, डॉक्टर चेतन राजपूत उपस्थित होते. कुष्ठरोग निवारणाच्या संदर्भातील कार्यशाळेत डॉक्टर अरविंद देशपांडे, डॉक्टर शर्मिला अन्सारी, डॉक्टर PD जोशी, डॉक्टर प्रशांत जाधव, डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी मार्गदर्शन केले. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अधिष्ठाता गजभिये म्हणाल्या की कुष्ठरोगाचा शोध 1873 लागला. त्यावेळी आणि त्यानंतरच्या काळात देखील त्वचेच्या आजाराचे निदान करणे कठीण काम आहे. त्वचेवरील आजारांचे निदान आणि उपचार करताना अनेक अडचणी येतात. त्वचा स्वच्छ राहिली तर अनेक आजारांपासून दूर राहता येते. त्यामुळे कुष्ठरोग निर्मूलनाबाबत या कार्यशाळेत सर्वंकष चर्चा होईल. प्रभावी औषधोपचार पद्धती आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना याबाबत चर्चा करून ती सर्वसामान्यांपर्यंत न्यावी अशी अपेक्षा श्रीमती गजभिये यांनी व्यक्त केली. 1873 हॅन्सन नावाचे जे सायंटिस्ट होते त्यांनी मायक्रोबॅक्टेरियम लेप्रा नावाचा शोध घेतला होता. तर जो इन्सिडन्स आहे आपला लेप्रसीचा तो आहे 0.85 per 10,000 पॉप्युलेशन आणि इट शुड बी लेस दॅन 1 per 10,000 आणि काही केसेसमध्ये इट इज ऑल्सो 2 to 3 per 10,000 पॉप्युलेशन अजूनही दिसून येत आहे. तर आणि त्याचा डिफरेन्शियल डायग्नोसिस म्हणजे लेप्रसी कॅन बी कन्फ्यूज विथ सोरियासिस
एलिफंटायसिस आणि पॅलेग्राम हे जे आपले स्किन डिसऑर्डर्स दिसून येतात त्याच्यासोबत कधी कधी कन्फ्युजन सुद्धा होऊ शकतं, म्हणून त्यामुळे हे बऱ्याच वेळा अनडिटेक्टेड राहतं. आणि इनिशियल स्टेजमध्ये जर डिटेक्शन झालं नाही तर हा रोग लवकर बरा होत नाही आणि नंतर त्याचे कॉम्प्लिकेशन्स होऊन आपल्याला जे त्याचे रिझल्ट मिळतात ते बरोबर मिळत नाही. आयएमएचे अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी म्हणाले की अनेकदा त्वचेच्या आजारांचे दुर्लक्ष केले जाते. गंभीर स्वरूप धारण केल्यानंतर रुग्ण डॉक्टरांकडे येतात. कुष्ठरोग हा त्यापैकीच एक आजार आहे. या आजारांमुळे अपंगत्व येते. शिवाय गैरसमजामुळे कुष्ठरोगाची लागण झालेली व्यक्ती समाजाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर फेकली जाते. पण कुष्ठरोगाची लागण झालेल्या व्यक्तीवर वेळीच औषधोपचार झाले तर ते कुष्ठरोगातून पूर्णपणे मुक्त होऊ शकतात. आज प्रगत औषधी आणि उपचार पद्धती विकसित झालेल्या आहेत असंही डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी यांनी सांगितले. कारण एक लेप्रसीचा जो रुग्ण असतो तर तो फक्त सामाजिकदृष्ट्या त्याच्याकडे तो दुर्लक्ष होतंच, पण वैद्यकीयदृष्ट्या त्याचं त्याच्याकडे दुर्लक्ष व्हायला नको आणि त्याचं पुनर्वसन व्हायला पाहिजे. आणि बरेचसे रुग्ण हे प्रायव्हेट डॉक्टर्सकडे जाऊन ट्रीटमेंट जेव्हा घेतात तेव्हा ह्या रुग्णांबरोबर त्यांचा परिवार, त्यांना होणाऱ्या डिसॅबिलिटी, त्यांना होणारं अपंगत्व याचं सर्व समावेशक सर्व बाजूने सर्व प्रकारच्या डॉक्टरांनी त्याचं एकंदर त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे, जेणेकरून हा रुग्ण आपल्या समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर राहणार नाही. घंटानाद करीत संतोषी माता मंदिरात भाविकांनी प्रार्थना केली. अनेकांनी मनोकामना पूर्ण झाली म्हणून नवस फेडले तर अनेकांनी मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून संतोषी मातेला साकडं घातलं. निमित्त होते श्रावणातील शेवटच्या शुक्रवारचे. श्रावण महिन्यात व्रतवैकल्ये केली जातात, त्यामुळे निरनिराळ्या देवी देवतांवर श्रद्धा असणारे या काळात पूजा पाठ करतात. व्रत वैकल्याच्या श्रावण महिन्यात सोमवारी उपवास करून देवांचे देव असलेल्या महादेवांना प्रसन्न केले जाते, पण त्याचवेळी निरनिराळ्या देवी देवतांवर देखील भाविकांची श्रद्धा असते. श्रावणातील मंगळवारी अनेक जण कुलदैवतेच्या दर्शनाला जातात. श्रावणातील गुरुवारी अनेक जण दत्त मंदिरात गुरुचरित्राचे पारायण करतात, तर अनेक महिलांकडून श्रावणातील शुक्रवारी संतोषी माता मंदिरात उपवासाची सांगता केली जाते. अनेकांनी मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून संतोषी मातेला साकडे घातले तर काहींनी इच्छापूर्ती झाली म्हणून नवस फेडला. श्रावण महिन्यात शुक्रवारी संतोषी मातेचे दर्शन घेतले तर देवीची विशिष्ट कृपादृष्टी येते अशी धारणा आहे, त्यामुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या संतोषी माता मंदिरात श्रावणातील अखेरच्या शुक्रवारी भाविकांची गर्दी झाली होती. पूजा साहित्य, खण, नारळ, साडी घेऊन अनेकांनी दुकाने थाटली होती, त्यामुळे मंदिराच्या परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. होणारी गर्दी लक्षात घेऊन काही संसारपयोगी वस्तू आणि मुलांसाठी खेळणी घेऊन विक्रेते स्थिरावले होते. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. हे फेबर कुकटॉप ही लाना वरना कही फेबर कुकटॉप विद अँटी लीक टेक्नोलॉजी फेबर. मैडम आपने तो देखा ही होगा देश की धक धक गर्ल की चॉइस भी यही आ रहा है. ओह नाइस. आप लीजिए. आप हमें फेबर आरो ही दीजिए. फेबर विद यूएस मेड फिल्म टेक मेम्ब्रेन एंड कॉपर गार्ड टेक्नोलॉजी. Matlab science plus tradition needs no introduction. Faber. While people do cook under chimneys, the ordinary chimneys do not draw out all the smoke from a kitchen. The harmful smoke and smell that escape the overhead vent stay in the kitchen. Faber introduces a revolution in chimneys. Presenting Faber 3D hoods. With the world's only T2S2 technology that provides a three-way suction. The Tornadic Triangular Silent Suction Technology provides a 3D suction with two extra vents on the top of the chimney. So the smoke that escapes the vent gets pulled in as it rises. This is a product that will not only change the market, but also change the lives of the people for the better. It's time to cook in a healthier, smoke-free environment. It's time to cook under the Faber T2S2 chimneys. स्वयंपाकघराला प्रदूषण मुक्त करणारी चिमणीसह कुकटॉप शुद्ध व स्वच्छ पाण्यासाठी आरो वॉटर, गॅस शेगडी, मायक्रो ओहम, रेफ्रिजरेटर्स, डिश वॉशर्स, फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, शॉप नंबर 57, प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशीराणी पुतळ्याजवळ, धुळे. फोन नंबर 282-111, मोबाईल 94204-39-111.
बरं झालं ना दरवर्षी थोडे थोडे पैसे सोन्यात गुंतवत राहिलो, नाहीतर आता एकदम एवढं सोनं कुठनं आणणार होतो. ए आई, मी ते तुमचे क्लिशे दागिने नाही घालणार, मोहन माळ वगैरे प्लीजच. त्यापेक्षा यावेळी कुठल्या तरी नवीन ठिकाणाहून दागिने बनवूयात. आजकाल ज्वेलरी ब्रँडचे काय वेगवेगळ्या पॉलिसीज आल्यात माहितीये, घट सुद्धा धरत नाहीत सोन्यात. फक्त आपले जुने दागिने द्यायचे आणि त्याच वजनाचे नवीन दागिने घ्यायचे. त्यात नवीन काय, आमच्या गाडगे हेच करतायत गेले कित्येक वर्ष. आमच्या लग्नात सुद्धा तुझ्या आईला दोन दोन नेकलेस केले होते, एका रुपयाची घट न जाता. आणि ऐक ना, कॉन्टेम्पररी बरं का, क्लिशे नाही. पुना गाडगिळ आणि सन्स लिमिटेड 1832 पासून सर्वोत्कृष्ट ग्राहक धोरण. पुना गाडगिळ आणि सन्स, बाफना हाऊस, पारा रोड, धुळे. फोन नंबर 229-121-229-122. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती. 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी, रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर, अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यू सह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77-78, MIDC अवधान, धुळे. मोबाईल 94230-84148, 77-670-021-48. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. शेतीच्या कामांमुळे अनेकदा शेतकरी प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत देखील पोहोचत नाही. दुष्काळी परिस्थितीमुळे अनेकांची आर्थिक कोंडी झाली आहे. साहजिकच आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे आरोग्य यंत्रणा घेऊन आम्ही गावोगावी तपासणी शिबिरे घेत आहोत. गावकऱ्यांनी आरोग्य तपासणी शिबिरांचा लाभ घ्यावा असे आवाहन काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांनी केलं. धुळे तालुक्यातील सोनगीर येथे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन झालं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या नेतृत्वात कार्यरत असलेल्या जवाहर मेडिकल फाउंडेशनतर्फे तसेच जवाहर कृतज्ञता ट्रस्टतर्फे ग्रामीण क्षेत्रात आरोग्य शिबिरे घेतली जात आहेत. त्यासाठी माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे पुत्र आमदार कुणाल पाटील प्रयत्न करीत आहेत. तालुक्यात आतापर्यंत 13 शिबिरे घेण्यात आली. धुळे तालुक्यातील सोनगीर येथील NG बागुल विद्यालयाच्या आवारात रविवारी आरोग्य तपासणी शिबिर झाले. यावेळी माजी मंत्री रोहिदास पाटील, काँग्रेसच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष गायत्री जयस्वाल, डॉ दरबारसिंग गिरासे, प्रमोद जैन, शांताराम राजपूत, वसंत पाटील, योगेश पाटील, अविनाश महाजन, मोतीलाल माळी, लक्ष्मीकांत गुजर, हसन पठाण, सुनील बागुल, प्रमोद धनगर, प्रकाश गुजर, नंदू धनगर, जगदीश पाटील, केदारेश्वर मोरे, देवसिंग सोनोने, डॉक्टर AJ बोरसे, डॉक्टर कल्पक देशमुख उपस्थित होते. यावेळी सोनगीरसह पंचक्रोशीतील अनेक महिला पुरुषांनी आरोग्याची तपासणी केली. याप्रसंगी आमदार कुणाल पाटील म्हणाले की शेतीची कामे करताना ग्रामीण भागातील शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांकडून आरोग्याकडे दुर्लक्ष होते. दुष्काळी परिस्थितीमुळे आर्थिक कोंडी झाली आहे, त्यामुळे अनेक जण प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत देखील पोहोचत नाही. परंतु सामाजिक भान लक्षात घेऊन आम्ही माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या नेतृत्वात आरोग्य शिबिर घेऊन शेतकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेत आहोत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तालुक्यातील मतदारांनी नकारात्मक प्रतिसाद दिला, परंतु विधानसभा निवडणुकीत मला सकारात्मक प्रतिसाद हवा आहे. चुका आणि त्रुटी असतील तर त्या निश्चित सांगा, अडचणी आणि प्रश्न असतील तर त्यांची मांडणी करा. सर्व प्रश्न सोडवण्याचा मी आणि माझे सहकारी प्रयत्न करणार असे आश्वासन आमदार कुणाल पाटील यांनी दिले. एक वेगळ्या प्रकारचं वातावरण, जेणेकरून या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाला, गोरगरीब माणसाला, जो खेड्यापाड्यामध्ये वस्तीमध्ये राहतो आणि जो माणूस स्वतःच्या अडचणींमुळे स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देऊ शकत नाही, डोळ्यापर्यंत जाऊ शकत नाही, ट्रीटमेंट घेऊ शकत नाही, अशा लोकांना त्यांच्या दाराशी त्यांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी आपण आरोग्याची सेवा पोहोचवली पाहिजे. हा एक संकल्प मनामध्ये घेऊन गेल्या अनेक वर्षापासून सन्मान दादासाहेब काम करतात.
जवाहर मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम अविरतपणे अखंडपणे चालू असते आणि त्याचा अजून जास्तपणे प्रचार प्रसार व्हावा, लोकांपर्यंत सेवा पोहोचली पाहिजे हा प्रयत्न आम्ही गेल्या अनेक महिन्यापासून करतो. परंतु आता निवडणूक आहे, परत येऊ घातल्या आहेत आणि मागची निवडणूक होऊन गेली. लोक सवाली जे तुम्ही करणार होते तुम्ही फेरी दाखाडत पाडा पाडणार होता पाडा फाट टाक्या, परंतु विधानसभेला तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे आणि त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण अत्यंत जातीनिशी मला आशीर्वाद द्या, ऐकावरती लक्ष ठेवा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्याला सर्वांना करतो आणि या कॅम्पच्या माध्यमातून जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत सेवा त्याची पोहोचवता येईल हा प्रयत्न सुद्धा आपण करत राहू. कोल्हापूर आणि सांगलीतील पूरग्रस्तांसाठी धुळे शहरातील बाहवलपुरी सिंधी समाजातर्फे कपडे, धान्य, इतर संसारोपयोगी वस्तू आणि इतर 2,50,000 रुपये रोख घेऊन काही सामाजिक कार्यकर्ते रवाना झाले. बाहवलपुरी सिंधी समाजाच्या तरुणांनी हरियाली परिसर हमारा असा सोशल ग्रुप तयार केला, त्यातून निरनिराळे सामाजिक उपक्रम राबविले जातात. करमणुकीच्या साधनांचे उद्दातीकरण झाल्याने सामाजिक एकात्मता आणि जिव्हाळा कमी झाल्याची ओरड होत आहे, परंतु संवेदनशील नागरिकांचा गट मात्र परस्परांशी संपर्कात राहून सामाजिक उपक्रमात योगदान देत असतो. धुळे शहरातील कुमार नगरात एकेकाळी निर्वासित म्हणून स्थिरावलेला सिंधी समाज व्यापार उद्योगात आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला आहे. यात सिंधी समाजातील काही तरुणांनी हरियाली परिसर हमारा असा एक गट तयार केला, त्यात अनेक जण संलग्न झाले. या गटाने यापूर्वी कुमारनगर परिसरात 350 झाडे लावली आणि ती जगविली. नुकत्याच झालेल्या जोरदार पावसामुळे कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यात गंभीर पूरस्थिती निर्माण झाली. अनेकांची घरं पाण्याखाली आली, घरातील कपडे, अन्न आणि संसारोपयोगी वस्तू वाहून गेल्या. कोल्हापूरमधील नागरिकांचे जीवन पूर्ववत व्हावे यासाठी धुळ्यातील बाहवलपुरी सिंधी समाजाच्या तरुणांनी निरनिराळ्या वस्तू संकलित केल्या आणि त्या वस्तू घेऊन ते कोल्हापूरकडे रवाना झाले. त्यात चादर, ब्लँकेट्स, धान्य आणि रोख 1,75,000 रुपये घेऊन आम्ही कोल्हापूरकडे जात आहोत अशी माहिती रवी भगत यांनी दिली. पूरग्रस्तांसाठी मदत करता यावी म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, त्यात शैलेश लुल्ला, मनोज रेलन, आशिष मंदान, नितीन वधवा, डॉक्टर रवी कालडा, रोनक रेलन, अभिषेक रेलन, जुगल मंदान, मोहित वधवा, पियुष अरुजा, यश रेलन, हार्दिक भगत, आशिष रेलन, नयन तनेजा, निखिल कटारिया, केतन रेलन, मनीष वधवा, विकी मेहरा यांचा समावेश होता. जून में हमने करीब 350 पौधे हमारे साकी रोड परिसर में लगाए और समाज को सामाजिक कार्य करने के लिए जागरूक किया. एक घटना हो गई कोल्हापुर सांगली में, बाढ़ बहुत बहुत जोरों की बाढ़ आई जिसकी वजह से खूब नुकसान हुआ, तो हमारी कमेटी ने डिसाइड किया कि कुछ अच्छा कार्य करें, उन लोगों की मदद करें और हमने 7 दिन में 200 कार्टून कपड़े के, 100 कट्टे अनाज के और 2,50,000 रुपए जमा कर लिए हैं और आज हम हमारे ग्रुप के साथ सांगली और कोल्हापुर के लिए सामान लेकर कुछ कर रहे हैं. तापमान. धुळे शहरासह जिल्ह्यात रविवारी कमाल तापमान 30.0 तर किमान तापमान 20.8 सेल्सिअस होतं. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण सकाळी 78 तर दुपारी 65% होतं. शेवटी जाणून घेऊया पुन्हा एकदा आजच्या काही ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, पेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, एमआयडीसी अवधान धुळे. विद्यावर्धनी महाविद्यालयात व्यक्तिमत्वाचे जडणघडण होत असताना झालेले संस्कार महत्वपूर्ण, माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात अनेकांनी व्यक्त केल्या भावना. शोर मच गया शोर देखो आया नंद किशोर असे म्हणत धुळे शहरातील चौकाचौकात गोविंदा पथकांनी दही हंडीचा घेतला वेध, दही आणि लह्यांचा काला प्रसादात वितरित. कुष्ठरोगासारख्या त्वचेच्या आजारांवर वेळीच औषधोपचार झाला तर रुग्ण पूर्णपणे बरा होतो, एक दिवसीय कार्यशाळेत तज्ज्ञ डॉक्टरांचा संदेश. शेतीची कामे आणि आर्थिक कोंडीमुळे अनेकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष, सामाजिक भान लक्षात घेऊन धुळे तालुक्यात आरोग्य तपासणी शिबिरे, आमदार कुणाल पाटील. आणि धुळ्यातील बाहवलपुरी सिंधी समाजाच्या तरुणांकडून कोल्हापूर आणि सांगलीतील पूरग्रस्तांना मदतीचा हात, अन्नधान्य आणि चादरी घेऊन रवाना.
आणि याचबरोबर आजचं धुळे टीव्हीचं बातमीपत्र संपलं. नमस्कार. पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.